कुठे चालली? पुण्यांदा माहेरी वाटतं. नवरा चांगला आहे तुझा? नुसता नवराच नाही, सरकार बी चांगलं आहे माझं. बायकासनी एसटी बसच्या तिकिटावर 50% सूट दिली आहे. सांगतीस काय? हा, पण कधी विचार केलाय ही योजना बंद झाली आणि दुसरं सरकार आलं तर? म्हणूनच माझं मत भाजप महायुतीला. भाजप महायुती हाय तर बायकासनी एसटीच्या तिकिटावर 50% सूट हाय. दीपावलीच्या 4थ्या दिवशी लक्ष्मी कुबेर पूजन सर्वत्र मोठ्या उत्साहात साजरं झालं. या निमित्तानं ठिकठिकाणी चैतन्याचं वातावरण होतं. वर्षभर ज्या ठिकाणी व्यवसाय केला जातो तिथं लक्ष्मीचं पूजन करून कृतज्ञता व्यक्त केली जाते. सावंतवाडी शहरातील पान स्टॉलवर असं एक आगळं वेगळं लक्ष्मीपूजन पाहायला मिळालं. काकाश्री असं या दुकानाचं नाव असून पान, सुपारी, तंबाखूचे व्यापारी नंदू नाईक शीतप यांचं दुकान आहे. लक्ष्मीपूजन निमित्तानं पानांच्या करंड्यांची या ठिकाणी पूजा केली जाते. लक्ष्मीचा फोटो असणारे करंडे सजवले जातात. या करंड्यांना डाग असे संबोधलं जातं. विशेष म्हणजे यातील पानही 3000ची असतात, मात्र पानाचे करंडे 10,000चे असतात. लक्ष्मीपूजन दिवशी या करंड्यांना मान असतो. गेल्या 100 वर्षांहून अधिक काळी परंपरा आम्ही जोपासत आहोत. लक्ष्मी पूजनाच्या दिवशी करंड्याची पूजा करण्यात येते. पानापेक्षा करंड्याची किंमत जास्त असते. अशा भावना व्यक्त करत नंदू शीतप यांनी दीपावलीच्या शुभेच्छा दिल्या. हे तिथे बेळगावला हे होतात आणि ते रेट याचे भरपूर असतात, 10,000 रुपये, पण पानाची किंमत 3,000 रुपये. आम्ही लक्ष्मी पूजन करतो करंडेचं. ते दरवर्षी मागवतो आम्ही. 10,000 रुपये असतात. पाना 3,000ची नाही. हा, शो करतात म्हणून ते वर्षाने हे करावं लागतं. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.